नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते। फ्रेंड्स, आज आपण खोकला घालवण्यासाठी अत्यंत साधा सोपा आणि आयुर्वेदिक उपाय पाहणार आहोत। हा जो उपाय आहे तो अगदी साधा सोपा आहे। त्यासाठी आपल्याला लागणार आहेत घाणेरीची 3 पानं। याला काही भागामध्ये घाणेरी म्हणतात, काही भागामध्ये टणटणी म्हणतात, तर वेगवेगळ्या नावाने ही वनस्पती ओळखली जाते। या वनस्पतीचा वापर करून आपल्या छातीमध्ये साठलेला कफ नाहीसा होणार आहे, घशातील इन्फेक्शन देखील आपलं कमी होणार आहे आणि सततची जी घशामध्ये खवखव होत असते ती खवखव पूर्णपणे बरी करण्यासाठी या घाणेरीच्या 3 पानांचा आपण सकाळच्या जेवणानंतर, दुपारच्या जेवणानंतर आणि रात्रीच्या जेवणानंतर आपण 3 वेळेस 3 पानं सेवन करायचे। रात्रीच्या जेवणानंतरचं जे आपण पान खाणार आहोत त्यानंतर 15 ते 20 मिनिटे तरी तुम्ही पाणी पिणे पूर्णपणे टाळायचं आहे। अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही नक्की करा। या उपायामुळे 100% तुमचा खोकला पूर्णपणे एका दिवसात गायब होणार आहे।